नमस्कार. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. येस माय लॉर्ड, इट्स यू इन द मिरर. ह्या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभासाठी आपण इथे जमलो आहोत. त्यावरून मला एक संस्कृत सुभाषित आठवतं. ज्ञानवानेव सुखावान ज्ञानवानेव जीवती ज्ञानवानेव बलवान तस्मात् ज्ञानमयो भव. म्हणजे ज्ञानी मनुष्य सुखी असतो, तोच जिवंत असतो. ज्ञानवानालाच सामर्थ्य असते, म्हणून तू ज्ञानमय होऊन जा. अशा ज्ञानवंतांची संख्या समाजात जशी वाढेल तशी नव्या भारताकडे आपली वाटचाल वेगानं होईल. त्यासाठी वाचन संस्कृती समृद्ध होणे बऱ्याच अंगी आवश्यक आहे. आणि वाचन संस्कृती समृद्ध होण्यासाठी आधी लेखन संस्कृती श्रीमंत व्हावी लागेल. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या वैयक्तिक आणि समाज जीवन अनेक प्रकारे अभ्यासणारे, यांचे विचार करणारे लिहिते व्हावे लागतील. या दृष्टीने हा समारंभ महत्त्वाचा आहे. न्यायदानाचं क्षेत्र ज्यांनी जवळून पाहिलं, अनुभवलेलं आहे, ते मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती श्री रवींद्र चव्हाण यांनी लिहिलेल्या या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात मी ॲडव्होकेट प्रज्ञा चितळे सर्व उपस्थितांचं मनपूर्वक स्वागत करते. अध्यक्षांच्या परवानगीनं कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. कार्यक्रमाची सुरुवात आपण वंदे मातरम या राष्ट्रीय गीतानं करणार आहोत. यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांना मी दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित करते. कुंदेंद्र तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रांभृता या वीणावरदंड मंडित करा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवै सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती श्री विकास सिरपुरकर, श्री प्रदीप दाते, वरिष्ठ प्रशासकीय न्यायमूर्ती सन्माननीय श्री अतुल चांदूरकर आणि इतर पीठासीन न्यायमूर्ती वृंद यांचं मी सगळ्यांचं या कार्यक्रमात हार्दिक स्वागत करते. यानंतर सन्माननीय अतिथींचं स्वागत तुळशीचं रोप देऊन करण्यात येईल. आपल्या प्राचीन परंपरेत तुळस ही मांगल्याचं प्रतीक मानले जाते. याशिवाय प्राणवायू उत्सर्जित करून पर्यावरणातील प्रदूषण कमी करण्यासाठी तुळस मदत करते. तसंच तुळसच नव्हे तर कोणतंही रोपटं लावताना निसर्गाकडून सतत काहीतरी घेणारे आपण त्यांच्या संवर्धनात थोडंसं योगदान करतो. सर्वप्रथम माननीय न्यायमूर्ती विकास सिरपुरकर यांचं स्वागत करण्यासाठी मी ऋषिकेश चव्हाण, ॲडव्होकेट ऋषिकेश चव्हाण यांना विनंती करते. त्यांनी शाल व श्रीफळ आणि तुळशीचं
रोप त्यांना द्यावं. त्यानंतर श्री प्रदीप दाते यांचं स्वागत ऋषिकेश चव्हाण शाल व श्रीफळ आणि तुळशीच्या रोपांना करतील. माननीय ॲडव्होकेट कुमकुम सिरपुरकर यांचं स्वागत सौ नंदिनी चव्हाण करतील. येस माय लॉर्ड, इट्स यू इन द मिरर. असं आगळं वेगळं शीर्षक असणाऱ्या या पुस्तकात आहे तरी काय, ते लिहिण्यामागची भूमिका काय आहे याची उत्सुकता आपल्याला नक्कीच असेल. आपली उत्सुकता अधिक न ताणता पुस्तकाचे लेखक मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती श्री रवींद्र चव्हाण यांना यांचं मनोगत व्यक्त करण्याची मी विनंती करते. Hon'ble Shri Justice Sirpurkar, respected Senior Advocate Mrs. Sirpurkar, the President of the function and President of Vidarbha Sahitya Sangh, Shri Datey, Honorable Judges of the Bombay High Court, Justice Chandulkar, Justice Killor, Justice Pansare, Justice Garote, Justice Joshi, Justice Urmiga Joshi, then Justice Zawalkar, my respected sister Justice Vasanti Naik, former judges of the Bombay High Court, presidents and members of the High Court and District Court Bar Association, district judges, judicial officers, the outstanding registry of the Bombay High Court, and respected dignitaries who are present here. I welcome you all for this launch of my book. This book is being launched at the gracious hands of Honorable Shri Justice Sirpurkar. Thanks to you for sparing this Sunday evening for this small function. This book is just a novel, purely work of fiction. But fiction too has a purpose. Why does an author write or speaker decide to speak? There is an urge to convey something, and that is the purpose why I wrote this book. This is a light-hearted attempt to look at the funny side of working of courts. Of course, with a gaze of pain. We have all been witness to the legendary actor Raj Kapoor's several films. So Raju, as Raj Kapoor used to call himself in the films, conveyed pain of human mind, but with a humorous tinge. So that is what has been tried to be done while writing this book. For one who spent the whole of his life in the system, for one who strives to enhance public confidence in the judicial system and the processes, penning even this fictional work was indeed painful. It underwent many revisions, dilutions, and even was dumped for 3 years.
But the duty to speak out outweighed the hesitance to make it public. Everyone knows everything, and yet nobody is ready to speak. We see the moon every day. We see even spots on the moon. That is what happens with the courts. We see public side of courts. But now we know that there is a other side of moon also. And one Pragyan has landed on the other side of the moon. I thought that we have to see what is the other side of the courts. Unless we know what actually ails, it will not be possible for us to devise any remedies. Knee-jerk reactions without any systematic effort to identify the disease leads to erosion of public confidence in the system. What were sporadic incidents, exceptional incidents in the past, indulgences of a few deviants decades ago, grew into regular streams over the years. Because of the feeling that even otherwise alert media exposing culprits stops short of writing about judiciary, because it feels that the duty of enhancing public confidence in the system outweighs the right of people to know the truth. In fact, media has made us gods. It's media which turns judges into gods. It trumpets every day that judiciary is the last resort, last hope of common man. And therefore, it paints us with such huge, rather anoints us with sandalwood paste, that our real faces are lost to even ourselves. So that is why I thought that once in a while, as we do with the deities, remove the sendur, and see the original picture. So let us try to do that. That was the idea. I penned 2 books earlier. First was, of course, there were collection of articles and speeches delivered by me. Cries in Wilderness and More Cries in Wilderness. Aranya Rodan. Since the first Aranya Rodan did not receive any receptive ears, the second More Cries had to be penned. But even after this, and after so many entreaties to all who could lend their ears to me, all in the authority who could lend their ears to me, I felt that nothing is really moving. Therefore, I thought that through stories, rather than through philosophical discourse, logical discourse, through stories, let us try to convey to the powers that be, authorities, and all of us, of course. Ultimately, it is we who want to change the things, who can change the things. Stories have an important place in all discourses. I can't claim to go anywhere near the legendary Vishnu Sharma, who wrote Panchatantra. But all the same, I think no harm in trying something like Alice in Wonderland or Gulliver's Travels. Therefore, with this intention, I penned all these things. Mercifully, I had a great exposure to judicial life from various angles. For almost 4 decades, I was associated with the system. And I can't say I got dissociated,
I'm still associated, but on 31st March, the official assignments came to an end. As a judicial officer, as a law teacher, as a judicial trainer, as president of Judges Association and judicial administrator, I saw judiciary from various angles. And after having seen all that and standing at 72nd year of my life, I felt that I don't have the freedom of Gandhiji's third monkey to close my lips and keep quiet after having seen and heard everything that was material. And therefore, I have penned these stories. I am only a witness to whatever has been recounted, but sometimes the witnesses participate in some actions, and therefore maybe somewhere I may also be seen as a participant in something. But this is neither biographical nor autobiographical work. It is just stories, painted in darker hues to make them more attractive. I have no grievance about judiciary, because it's not that judiciary did not give me anything. In fact, unlike many officers who start with the lowest rung of the judicial ladder, I got everything that one could aspire. For me, the path was easy, not just because of the authorities. They were merciful to me. They saw to it that there were no hurdles in my life. But also, things became easy for me because my wife, Mrs. Kiran Chavan, could detect even the slightest turbulence and always ensured that I did not choose any rosy path of compromises. She said that she used to stand by me in storm or rain, but we should follow path dictated by the conscience. In all this struggle, as the media paints us with godhood, there is a turmoil inside the mind of the judges, because they are ultimately mortal souls, not gods. And therefore, this turmoil brings out all hues of human psyche and human personality. After having penned this book, it went into some revisions because it was considered too harsh by the first readers. Of course, my first critic is my wife, so she said that don't. But then, again, the duty to speak out overweighed that. Hesitantly, I sent the manuscript to Honorable Shri Justice Sirpurkar and Honorable Shri Justice Chavan, who have been looking at my career for all these years, who have been pointing out lapses on my part, patting my back on my back whenever I did something good. Hesitantly, I sent the manuscript to them and sought to see Justice Sirpurkar, expecting to receive a thrashing. But mercifully, both of them did not box my ears. And Justice Sirpurkar, in fact, immediately called Shri Datey. And because of Dateyji's kindness, we are all together here in this Vidarbha Sahitya Sangh hall. The eloquent cover page of this book was designed by my friend and an imaginative artist, Makaran Joshi, who had also designed the cover pages of my previous two books. He did it only after reading the book, without my telling him what was my idea.
one Shri Narasimhan Kannan, who is a content writer at Bangalore, Professor Dr. Sopan Shinde of MNW Nagpur, and my friend Prakash Kashalkar, former district judge as well as a member of the Consumer Commission, former member of Consumer Commission, revised the work. I thank them, as also my daughter, Professor Dr. Parimal Garud and her husband, Nivrutti Garud, my special grandson, my advocate son, Rishikesh, and his techno-savvy better half, Nandini, for they not only left me free to pursue my dreams, but did not discourage me from printing this. I am associated with Chitale's All India Reporter. I thank them for they, as well as Mr. Sumit Magik of Eastern Yuva Book Company, refused to publish this book. So this gave me a chance at this age to learn how to publish a book, how to get it printed, etc. And Mr. Banarti is here. He did it in record time. He said, don't worry, we'll manage all that. And this is how the book has come about. In spite of reluctance of All India Reporter, Mandar Chitale, his better half Pradnya, Sagar Chitale, Rahul Pandit, Kishore Devpujari, and above all, whom I call sane voice, Aditya Vaidya, stood by me in this process. Shri Kishore Devpujari, Abhishek Acharya, and Shri Barde helped me on the technical side. I am grateful for the encouraging presence of all the honorable judges of the Bombay High Court. My colleagues from the Bombay High Court, Justice Daga, Justice Rohi, Justice Zoting, Justice Gigani, Justice Giradkar, and above all, my sister, Vasanti Naik, with whom, of course, I meet her almost regularly. She was my senior. She took oath before me on the same day. Professor Dr. Vijendra Kumar, Vice Chancellor of the MNW Nagpur, and the faculties present here, I thank them. I see Dr. Ragit, Professor Dr. Ragit, the Pro Vice Chancellor of International Hindi University at Wardha. I thank him for his presence. I see Mr. Atul Pandey of the High Court Bar Association, President of the High Court Bar Association. So, presence of all of you encourages me, tells me not to stop here, not in the speech, but in the writing endeavors. Thank you all. धन्यवाद चव्हाण सर. विज्ञान आणि तंत्रज्ञान त्याच्यात होणाऱ्या प्रगतीनं काल परवापर्यंत अशक्य वाटणाऱ्या गोष्टी आज सहज शक्य झाल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश, मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, साक्षेपी लेखक आणि विचारवंत अशी ओळख असणारे माननीय न्यायमूर्ती श्री नरेंद्र चपळगावकर आज प्रत्यक्ष इथे येऊन कार्यक्रमात सहभागी होऊ शकले नाहीत. तरीही त्यांचे विचार कार्यक्रमाचा भाग म्हणून आपल्याला ऐकता येणार आहे. यानंतर माननीय न्यायमूर्ती श्री चपळगावकरांचं यांची ध्वनिचित्रफीत ऐकूया. खरं म्हणजे आजच्या या पुस्तक प्रकाशनाच्या समारंभाला मी स्वतः यायला पाहिजे, परंतु औरंगाबाद ते नागपूर हा प्रवास सध्या थोडासा अडचणीचा माणसासाठी असल्यामुळे मी माझ्या शुभेच्छा या फितीद्वारे आपल्याला कळवत आहे. रवींद्र चव्हाण यांचा माझा परिचय मी वकिली करत असल्यापासून आहे.
आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांना डिस्ट्रिक्ट जज म्हणून पाहताना माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की कामाला अजिबात न थकणारा आणि उत्साहाने उच्च न्यायालयाच्या सुधारण्यासाठी आपल्याला काय करता येईल असं व्यवस्थेमध्ये लक्ष घालणारा हा माणूस आहे. आमच्या उच्च न्यायालयाचं जे संगणीकरण झालं त्याचं पुष्कळ श्रेय रवींद्र चव्हाणांना. आणखी एका गोष्टीसाठी चव्हाण माझ्या लक्षात राहते ते म्हणजे त्यांची निष्प्रता. आजच्या काळामध्ये न्यायाधीशाला आपली निष्प्रता टिकवणं हे फार अवघड काम झालेलं आहे. तो निष्प्रह असला तरी त्याची बाहेर प्रतिमा ही वाईट करणारी मंडळी सुद्धा असतात. तर त्यानं खूपच आपल्यावर बंधनं लादून घ्यावी लागतात आणि तरीही आपला उत्साह, आपला खेळकरपणा, आपलं हे सगळं टिकवावं लागतं. मला असं वाटतं की रवींद्र चव्हाण यांना या गोष्टीसाठी किरण वहिनींची मोठी मदत झालेली असली पाहिजे. जे पुस्तक चव्हाणाने लिहिलेलं आहे, जे आज आपल्यासमोर प्रकाशित होत आहे, ते पुस्तक एका दृष्टीनं एक अप्रूप असं म्हटलं पाहिजे. माणसाला स्वतः त्या आपण कसे आहोत याचा अंदाज येत नाही आणि त्याला आरसा दाखवणं हे तर फारच अवघड गोष्ट असते. इतर माणसांचं आणि राजकारणी माणसांचा थोडासा फरक आहे. राजकारणी माणसांनी आपल्या भोवती स्तुती पाठकांचा एवढा एक आदर्श भिंत उभी केलेली असते की आपलं काय चुकतं असं त्यांना वाटतच नाही. सुदैवाने अशी भिंत इतर क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीच्या भोवती नसते. परंतु न्यायाधीशांच्या पासून सुद्धा एक प्रकारची अलिप्तता राखायची असल्यामुळे त्यांना आपलं काय चुकतं हे त्यांच्या अगदीच जवळच्या माणसाने त्यांचा सन्मान राखून त्यांच्या व्यवस्थेला बाज न येऊ देता असं सांगावं लागतं. चव्हाणाने त्यासाठी निवडलेला मार्ग म्हणजे एक काल्पनिक अशा तऱ्हेची गोष्ट लिहिली आणि ह्या गोष्टीत ती पात्र आणि त्यांच्या हातून घडणारे प्रसंग किंवा ज्या प्रसंगाला त्यांना सामोरं जायचं आहे ते प्रसंग, ह्या सगळ्यांची याच्याने गुंफण अशी केली आहे की ज्यामध्ये आमच्या उच्च न्यायालयाच्या किंवा खालच्या जिल्हा न्यायालयांच्या किंवा तालुका न्यायालयांच्या कामकाजातले जे व्यवस्थेचे दोष आहेत ते अग्रगोचर व्हावे. पुष्कळ वेळा आपल्याकडून चूक होत राहते ना आपल्यालाच कळत नाही की चूक आहे, त्यावेळी असं करता आलं असतं. त्याला चव्हाणांच्या सारख्या एखाद्याने आपल्याला आरसा दाखवावा लागतो की तुम्ही असे आहात आणि असा आरसा दाखवण्याचं काम हे तसं फार अवघड आहे. कारण त्या माणसाला ते काही सुखकारक नेहमी वाटेलच असं नाही. काही माणसांना वाटेल की हे फारच चांगलं झालं म्हणून चव्हाणाने हे समष्टीचं चित्र काढलेलं आहे. एका जजचं नव्हे, समष्टीचं चित्र, व्यवस्थेचं चित्र काढलं आणि त्यासाठी अत्यंत ज्यांना वाचकांना त्यात रस वाटेल अशी पद्धती निवडली. एका निवृत्त न्यायाधीशानं अशा प्रकारचं पुस्तक लिहावं हे मला फार आनंदाचं वाटतं. आपण हळूहळू आपल्या व्यवस्थेचे दोष एकमेकांना सांगितले पाहिजे आणि एकमेकांनी त्यावर विचार केला पाहिजे. अशी पद्धत सुरू होण्यासाठी हे पुस्तक प्रारंभ ठरवो अशी शुभेच्छा व्यक्त करून मी चव्हाणांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आता पुस्तक प्रकाशनासाठी मी माननीय न्यायमूर्ती श्री विकास सिरपुरकर आणि श्री प्रदीप दाते यांना विनंती करते. आणि कुमकुम सिरपुरकरांना पण विनंती करते.
सर समारंभाचे प्रमुख अतिथी सर्वोच्च माजी न्यायमूर्ती माननीय श्री विकास सिरपुरकर नागपूरकरांना सुपरिचित आहे. वकील म्हणून यशस्वीरित्या काम केल्यानंतर न्यायमूर्ती म्हणूनही त्यांची कारकीर्द उल्लेखनीय होती. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, मद्रास उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, उत्तराखंड उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, कोलकाता उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निकाल दिले. त्यानंतर कॉम्पिटिशन अपिलेट ट्रायब्युनल चे ते अध्यक्ष होते. तेलंगणा एन्काउंटर प्रकरणी नियुक्त करण्यात आलेल्या एन्क्वायरी कमिशनचे ते अध्यक्ष होते. प्रभावी लेखणी आणि वाणीची देवी देणगी यांना लाभली आहे. विशेषतः स्पष्ट विचार आणि भाषावरील प्रभुत्व, त्यामुळे श्रोत्यांना मोहिनी घालणाऱ्या वक्तृत्वासाठी ते ओळखले जातात. मी माननीय न्यायमूर्ती श्री विकास सिरपुरकर यांना भाषणासाठी आमंत्रित करते. नमस्कार. समोर बसलेले सगळे गणमान्य व्यक्ती, विशेषतः किशोर जोडी, आमचे झोटी, विजेंदर सिंग, अशोक पावडे, सगळे न्यायमूर्ती, आमच्या वेळेसचे दादाजी, अतुल, नवीन आमची बहीण म्हणा, वासंती, मुकुल, सगळेच ओळखीचे लोक आहेत. नागपुरात बोलायला उभं राहिलं की हाच एक प्रॉब्लेम असतो की सगळ्यांची नावं घ्यावी लागतात, ती घेता येत आली नाही तर लोक नाराज होतात सगळेच. त्यामुळे मी मुद्दामून मराठीत बोलायला घेतलं. मला इंग्रजी बोलता येतं बऱ्यापैकी, पण मी विचार हा केला की म्हटलं आज जे बोलायचं आहे ते मराठीत बोललेलं हे चांगलं, पण विचार करण्याची पद्धत आम्ही इंग्रजीतून उचलली. आम्ही इंग्रजीतच विचार करतो जजेस, त्याच्यामुळे मधून मला इंग्रजीवर घसरावं लागणार. असो, जेव्हा मी पुस्तकाचं शीर्षक पाहिलं तेव्हा थोडासा हबकलो. याचं कारण होतं की याच्यात लिहिलेलं आहे, येस माय लॉर्ड इट्स यू इन द मिरर. थोडक्यात म्हणजे न्यायाधीशावरती तू स्वतःचा चेहरा पहा असं म्हणण्याची वेळ आलेली आहे का, हा विचार माझ्या मनात आला. सकाळी उठून पहिल्यांदा आरशात चेहरा पाहता आला स्वतःचा आणि लाज वाटली नाही तर असं समजावं की आपलं आयुष्य ठीक चाललेलं आहे. इट्स अ प्रोसेस वेअर यू जज युअरसेल्फ. It's all right to judge others. That's your duty. That's your constitutional duty. But to be able to judge oneself, हा झाला त्याच्यातला फिलॉसॉफीचा भाग. Indian philosophy has always been saying, know thyself. नो thyself म्हणजे जज thyself. कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःला जाणत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःचं मूल्यांकन कसं कराल? हाऊ विल यू जज युअरसेल्फ अनलेस यू डोंट नो युअरसेल्फ.
त्या दृष्टीने मला एक गंमत वाटली की एका रिटायर्ड हायकोर्ट जजला हे लिहायची बुद्धी वाटली. I have known Ravindra for quite some time, ever since he actually is the first class law graduate, probably first class first, LLM. He is a first class first LLM, and on the basis of his first division, he immediately left his service in the Reserve Bank and joined the judiciary. त्या काळी ती पद्धत होती की समजा LLBला फर्स्ट क्लासमध्ये आले तर तुम्हाला डायरेक्ट सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन म्हणून अपॉइंटमेंट मिळायची. मी कधीच फर्स्ट क्लासमध्ये आलो नाही माझ्या आयुष्यात मॅट्रिक सोडून, त्याच्यामुळे मी काही त्या दिशेला गेलो नाही. पण गंमत म्हणजे ज्यावेळी रवींद्रनी आपली नोकरी सोडली त्यावेळीच रिझर्व्ह बँकेतला कारकून म्हणून त्याला जो पगार होता त्याच्यापेक्षाही कमी पगार त्याला सिव्हिल जज डिव्हिजन म्हणून होता. इफ आय एम रॉंग एनिवे. आता तर डॉक्टर विजेंद्र सिंग बसलेले तिथे, त्यांनी एक नवीन हे काढलेलं आहे की दे आर गोइंग टू क्रिएट द जजेस, they are going to create the law graduates who would be, in a way, trained judges. Trained judges in the sense their minds will be trained. They will be able to judge. They will be able to take decisions, and they will be able to think like a judge. In order to become a judge, you have to first learn how to think like a judge. आमच्या ज्युडिशियल अकॅडमीजमध्ये जेव्हा आम्ही शिकवतो तेव्हा त्यांना हे शिकवतो की हे बारे बाबा सगळे जजेस विद्वानच असतात. ऑल द जजेस आर लर्नेड अनलेस अदरवाईज प्रूव्ड. त्याच्यामुळे आम्ही त्याला सांगतो की हे बघ रे बाबा, तुला नीट ड्रेसिंग करता येत नसेल तर आम्ही तुला ड्रेस घालणं शिकवतो. We will teach you how to speak proper English, and we will improve your languages. We will not teach you law. We will teach you how to think about the law. ते थिंकिंग जोपर्यंत होत नाही, सरळ होत नाही, तोपर्यंत ॲक्च्युली तो जज बनत नाही. एक असा प्रवासच म्हणावा लागेल तो की बारमधून डायरेक्टली आलेले जजेस जे आहेत ते सुपरलेटिव्ह असतात आणि चढून आलेले जजेस असतात ते थोडेसे दुय्यम असतात. माझा अनुभव पूर्णपणे उलटा आहे. कारण जे जजेस त्या पठडीतून गेलेत, त्या टक्के टोणपे खाऊन गेले, त्या जजेसना प्रोसिजरल लॉवरती जबरदस्त पकड असते. एक देर इज वन मिसगिविंग दॅट प्रोसिजरल लॉ इज लिटल लोअर टाईप, हायर इज द सबस्टॅन्शियल. वेल, I don't vote for that. I am not a votary of that. पण अशा तऱ्हेने संपूर्ण आयुष्य रवींद्रनी पुष्कळ वर्ष घालवली आहेत ज्युडिशियरीमध्ये. त्याच्यामुळे हा एक आस्पेक्ट जो आहे की ज्युडिशियरीत काम करणं म्हणजे काय, लोअर ज्युडिशियरीत काम करणं म्हणजे काय, लोअर ज्युडिशियरीत काम करताना काय काय होऊ शकतं, लोअर ज्युडिशियरीत काम करताना कसं कसं वागावं लागतं, कसे कसे चॅलेंजेस येतात, व्हॉट सॉर्ट ऑफ चॅलेंजेस फेस यू, व्हॉट सॉर्ट ऑफ सिच्युएशन्स फेस यू, व्हॉट सॉर्ट ऑफ men you meet, what sort of persons, men includes the women,
हे मी सांगून दिलं. त्याच्यामुळे व्हॉट सॉर्ट ऑफ पर्सन्स डू यू मीट अँड हाऊ टू डील विथ दोज पर्सन्स, सिच्युएशन्स, फॅक्ट्स अँड सो ऑन अँड सो फॉर्थ. रवींद्रनी हे जे पुस्तक लिहिलं ते इतक्या छान आणि हलक्या फुलक्या भाषेत लिहिलेलं आहे की वाचताना तुम्हाला कळतच नाही की तुमची पहिली 50 पानं केव्हा संपली. I read the book in 3 installments. Once the book was given to me for, it was obvious that I had to speak on the book. So, I read the book in 3 installments. It's a 280 pages book. So I read first 100, second 100 on second and third day I finished off the 80 pages. Even my wife was wondering as to why I was glued to the book. I said, you will be glued to the book once you start reading it. The way the book has been written, very significantly, it's 4 pages, 5 pages per piece. One, book presents not continuous reading of 15 pages, 20 pages, 30 pages. It's one chapter is something like 5 pages, sometimes 2 pages, sometimes 3 pages, like that. And therefore the book has become extremely readable because you immediately get the idea as to what that chapter is going to say and how that chapter is going to, and fortunately enough, one chapter gives birth to the second chapter and third chapter and so on and so forth. It's like a good judgment that your first paragraph ends into the second paragraph ends into the third paragraph without breaking the link, without losing what you want to say. And that is how the book has been written. ही कहाणी आहे 4 मित्रांची. विजय, राजू, नारायण आणि चौथा कोण? आझाद. मी मुद्दामून विचारलं कारण की आझाद प्लेज मेन पार्ट इन दिस बुक. आणि ते कसे लॉ कॉलेजमध्ये एकत्र येतात. मग लॉ कॉलेजमधले त्यांचे दिवस मला स्वतः लॉ कॉलेजमध्ये गेल्यासारखं वाटलं. वेन आय रेड देअर एस्कपेड्स while in law college. मग ते कसे हळूहळू वेगळे ज्युडिशियरी देतात. इथे ते ज्युडिशियरी देतात ते कम ऑन द लोएस्ट रँक, लोएस्ट स्टेप, अँड देन देअर लाईफ बिगिन्स. मग आता हे बोलू नये पण लोअर ज्युडिशियरीत याचे पाय कसे कापायचे, त्याचे हात कसे कापायचे, त्याचं तोंड कसं काळं करायचं, स्वतःची पाठ कशी थोपटून घ्यायची, हाऊ टू पॅट वन्स बॅक, हाऊ टू गेट इट पॅटेड बाय समवन हू मॅटर्स, अँड देन व्हॉट ऑल यू हॅव टू डू टू स्टे इन दॅट कॉम्पिटिशन रट. What all you have to do to please somebody who is at the place where it matters. असं अत्यंत इंटरेस्टिंग हे झालेलं आहे, पुस्तक झालेलं आहे. आणि ती कथा समोर कशी जात जाते. अँड हाऊ दीज 4 persons, out of them 1 person becomes a Supreme Court judge.
one person becomes Chief Justice, High Court judges, and how they actually achieve out of them Raju. I could guess as to who is being talked about. I, being in the thick of the judiciary, I could place some incidents which had actually taken place when I was at the bar and when I was a High Court judge. They are all in a very interesting, obviously the names have been changed, names of the places have also been changed, and not only that, but the names of the persons and names of the, they are sufficiently camouflaged so that you should not understand who is being talked about. That has been done in a very beautiful manner. The book is must read for all those who are in the judiciary. For High Court judges, of course, it may not be difficult, but I suggest that this book will have to be read by the students, particularly the law students, so that they understand that the life they are going into, what kind of life is it, कुठल्या प्रकारचं आयुष्य त्यांना जगायचं आहे, त्यांना काय काय करायचं आहे, त्यांना काय काय करावं लागेल आणि त्यांनी काय काय करू नये, हेही पुस्तकात अतिशय उत्तम प्रकारे आलेलं आहे. पुस्तकात मला जे आणखीन आवडलं ते या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की या पुस्तकात व्याकरणाची एकही चूक नाही. आजकाल व्याकरण हे व्याकरण आहे, त्याच्यामुळे पुस्तकाची जी भाषा आहे ती अतिशय ओघवती आहे. इट्स अ ब्युटिफुल लँग्वेज, इट्स अ व्हेरी ॲप्ट जी फ्रेजिओलॉजी हॅज बीन यूज्ड. त्यामुळे पुस्तक अतिशय वाचनीय झालेलं आहे. दुसरी गोष्ट मला ज्या पुस्तकाची आवडली ती म्हणजे दी ओपननेस विथ विच द बुक हॅज बीन रिटन. At times, the openness goes a little bit ahead, a little bit far, but that is understandable. But what has been told to me, I asked Ravindra, does this happen? Really, does this happen in your judiciary? He said, yes, sir. Everything which has been stated is the truth, but has been written with the care that the individuals concerned are not recognized, are not based. या दृष्टीने ते, especially I like the portion where that Raju, who becomes the registrar of the High Court, manages the registry. A registrar of the, I shouldn't be saying this, because my younger brother, my cousin, he became a registrar of MP University, MP High Court. रजिस्ट्री केला. मला माझ्या काकांनी आणि काकूंनी विचारलं, का रे बल्ला, त्यावेळी मी हायकोर्ट जज होतो, का रे बल्ला हे कसं आहे पोस्टिंग? म्हणजे हे पोस्टिंग असं आहे की जर त्याला जमलं तर तो हायकोर्ट जज होईल, नक्कीच 100%. पण जर जमलं नाही, जर यदा कदाचित इफ ही इज नॉट एबल
to please all the 20, at that time there were 27 judges in Bombay High Court. 27 judges, he is not able to please even one. He is bound to go down. म्हणून म्हटलं हे असीधारा व्रत आहे. असीधारा व्रत म्हणजे the under which you have to walk on the razor's edge. एक सुंदर कादंबरी आहे रेझर्स एज नावाची, सॉमरसेट मॉमची. त्यांनी म्हटलेलं आहे की रेझर्स एज इज डिफिकल्ट टू पास. असं ते व्रत आहे. त्याच्यामुळे his experiences in the judiciary, they are all portrayed in the book in a very lucid manner, in the very beautiful manner, and they will provide good guidance to the junior judges particularly, and also the law students who have the ambition to join the judiciary. These days, Dr. Jitendra Singh will tell that the law students firstly want MNCs, multinational companies, because as soon as you leave the college, university, you get a handsome salary. In my days, the salary of a civil judge junior division was 340 rupees. Anybody may correct me if I am wrong. 340 rupees. I am speaking of 1968. I became a lawyer in 1968. By 1971, the salary was 340 rupees nagd. But these days, the salary of the judges is extremely decent, very decent, I say. Not only decent, it keeps the judges in, they may not earn like the lawyers, because lawyers earn their one salary of a judge in their one arguments. That is the, but here, the law students would know what they have to go through to become a judge, what they should do after becoming a judge, and what they should not do after becoming a judge. एक खूप छान वाक्य मला पाहायला मिळालं या पुस्तकातलं. ते वाक्य असं आहे की जेव्हा तो एक विचारतो, सांगत असतो त्या माणसाला की बाबा रे असं वाग तसं वाग, हा डिस्ट्रिक्ट जज असा आहे, हा डिस्ट्रिक्ट जज तसा आहे, दिस डिस्ट्रिक्ट जज इज लाईक दिस, अँड यू हॅव टू बी व्हेरी पर्टिक्युलर विथ दिस डिस्ट्रिक्ट जज. त्या डिस्ट्रिक्ट जजेसबद्दल बोलताना एक वाक्य आलेलं आहे. ही सेड the district judges fell in 3 categories: would be lords, would not be lords, and should be lords. अतिशय चपखल बसणारं हे वाक्य आहे. याचं कारण असं की खरोखरच डिस्ट्रिक्ट जजेसचं काम करताना अकॉर्डिंग टू मी ए सिनियर डिस्ट्रिक्ट जज PDJ, आता ज्याला PDJ म्हणतो, आमच्या वेळेस PDJ वगैरे काही नव्हतं, DJDJ झालं समजतो. बट ए PDJ is the head of the family of not only the judges that he is ruling over, but also the families of the ministerial staff. मिनिस्टेरियल स्टाफच्या दृष्टीने तो डिस्ट्रिक्ट जज हा म्हणजे ही द फादर फिगर. ही हॅज टू गाईड हिज ज्युनियर्स, ही हॅज टू टेल द ज्युनियर जजेस what to write, how to write,
how to decide, how to think, how to take evidence, how to behave in the courts. Some district judges are known for their horrible behavior in the court. सगळ्यांची हे आलेली आहे की डिस्ट्रिक्ट जजनी कसं बिहेव करावं, कसं बिहेव करू नये, काय काय त्यांनी केलं पाहिजे, त्या काय काय त्यांनी करू नये, अँड द मॅनर इन विच की दे शुड प्ले पोज देमसेल्स इन दी कोर्ट. मी माझ्या आयुष्यात 24 वर्ष मी प्रॅक्टिस केली. मी माझ्या आयुष्यात अनेक जजेस असे पाहिले होते, डिस्ट्रिक्ट जजेस, लोअर कोर्ट जजेस, सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन्स. आमचे एक जज होते, मी नाव नाही घेणार, ज्यांना सिव्हिल लॉ पाठ होता. त्यांनी नंतर पुस्तक लिहिलं त्या सिव्हिल लॉवरती, पण त्यांच्या आयडियाज अशा तल्लख आयडियाज होत्या. एक जज होते, त्यांनी क्रिमिनल लॉमध्ये विलक्षण काहीतरी लिहून ठेवलं होतं. त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या याच्याबद्दल हायकोर्टाची तंबी देखील मिळाली होती. पण एक आहे की ही जी मंडळी लिहितात, ही जी मंडळी काम करतात लोअर कोर्टमधली, मी लोअर कोर्ट नाही म्हणणार, ट्रायल कोर्ट म्हणेन आणि ॲपेलेट कोर्ट म्हणेन, फर्स्ट ॲपेलेट कोर्ट, कारण की कुठलंही कोर्ट लोअर नसतं माझ्या दृष्टीने. पण फर्स्ट ॲपेलेट कोर्ट किंवा ट्रायल कोर्ट याच्यामध्ये काम करताना विलक्षण अनुभव येतात. वकील म्हणून काम करताना देखील जे विलक्षण अनुभव येतात त्यांचंही चित्रण थोडंफार इथे दिसतं की काय होतं, काय केलं जातं, काय केलं जात नाही, काय केलं जावं, काय केलं जाऊ नये. असो, माझ्या दृष्टीने पुस्तक सर्वांग सुंदर आहे आणि माझा रवींद्रला सल्ला असा आहे की या नुसत्या एका पुस्तकावरती थांबू नये, पुढे द्यावं. आणि रवींद्र दाते जरी नसले तरी कोणी ना कोणीतरी इथे असेलच. पुढचा कार्यक्रम देखील आपण विदर्भ साहित्य संघातच घेऊ असं माझं मत आहे. विदर्भ साहित्य संघाने हे काम छान केलेलं आहे की प्रत्येक नवोदित लेखक, नवोदित म्हणणार नाही मी, प्रत्येक लेखकाला त्यांनी लिहितं करण्याचं काम विदर्भ साहित्य संघाने आपल्या 100 वर्षाच्या इतिहासात केलेलं आहे. विदर्भ साहित्य संघ 100 वर्षाचा झालेला आहे हे मी मुद्दामून अभिमानाने नमूद करतो. मला इथे बोलवल्याबद्दल, मला हा मान दिल्याबद्दल, मी मला पावडे म्हणालो, येणे म्हणायला पाहिजे, ते चुकलं होतं माझं. पण आपण सगळे या कार्यक्रमाला उपस्थित आलात आवर्जून, हे नक्कीच रवींद्रवरच्या आपल्या प्रेमाचं द्योतक आहे असं मी समजतं. तेच हे करून हे पुस्तक वाचावं अशी मी शिफारस करतो आणि आपला निरोप. धन्यवाद सिरपुरकर सर. आपल्या सौभाग्याने माननीय श्री प्रदीप दाते या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. श्री दाते हे विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष, तर अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे सदस्य आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष आहेत. याचप्रमाणे अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थेचं ते पदाधिकारी आहेत. या संस्थेद्वारे अनेक महत्त्वाचे उपक्रम राबले जातात. मी श्री दाते यांना अध्यक्षीय भाषणासाठी आमंत्रित करते. Yes, my Lord, we see you in the mirror. या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले विदर्भ साहित्य संघाचे विश्वस्त आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आदरणीय विकास शिरपूरकर,
सिनियर ॲडव्होकेट मिसेस सिरपुरकर आणि ज्यांच्या पुस्तकाचं आता प्रकाशन झालेलं आहे ते आदरणीय चव्हाण सर या ठिकाणी उपस्थित असलेले उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, माजी न्यायमूर्ती, नागपूरला सुरू झालेल्या महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीचे कुलगुरू आणि सर्व प्राध्यापक, खास वर्ध्यावरून या ठिकाणी उपस्थित असलेले विश्व हिंदी विद्यापीठाचे राजेश सर, कारण न्यायालयीन प्रक्रियेमध्ये विषयी बोलताना आता या ठिकाणी सर्व सिनियर वरिष्ठ न्यायाधीश आहेत. मी सरांना म्हणालो होतो, शिरपूरकर सरांनाही म्हणालो होतो की या कार्यक्रमासाठी याच याच्यातला तुम्ही अध्यक्ष निवडा, तर शिरपूरकर सरांना नाही प्रदीप तूच अध्यक्ष असलं पाहिजे. मी म्हटलं असं नाही, कारण या ठिकाणी सगळ्यांचा त्यात परिचय असतो, न्यायालयीन प्रक्रियेचं ज्ञान असतं. हे पुस्तकही मी आजच बघितलं सांगायचं म्हणजे, आणि या पुस्तकातून चालताना आता शिरपूरकर सरांनी जे या पुस्तकाविषयीचे भाष्य केले त्यांनी ते कादंबरी स्वरूपात लिहिलं, परंतु त्यांना जीवनामध्ये जे जे अनुभव आले या प्रक्रियेमधनं जाताना, न्यायालयीन प्रक्रियेमधनं, या व्यवस्थेमधनं, त्यांनी ते वेगवेगळ्या नावाच्या आधारे यातनं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आजची न्याय प्रक्रिया आणि त्यावेळेसची न्याय प्रक्रिया ती जे त्यांनी जेव्हापासून या व्यवस्थेमध्ये, न्याय व्यवस्थेमध्ये काम करण्यास सुरुवात केली, त्यांना जे जे अनुभव त्यांच्या पूर्ण या निवृत्तीपर्यंत आले त्यांचा जवळपास त्यांनी यामध्ये उहापोह केलेला आहे. कारण न्याय प्रक्रियेमध्ये आपल्याला आपली मतं मांडताना, निर्णय देताना त्या प्रसंगानुरूप, त्या घटनेनुरूप त्यांना द्यावे लागतात, आणि त्याचं त्यांनी चांगलं वर्णन या पुस्तकातनं केलेलं आहे. मी फक्त आता थोडंसं चालू आणि त्यांचं मनोगत आणि सिरपूरकर सरांचं मनोगत जेव्हा मी ऐकलं त्यातनं मला असं वाटलं की हे पुस्तक आपण वाचायला हवं. कारण आपण त्या व्यवस्थेमध्ये काम करतो, परंतु आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे जे काही अनुभव येतात ते अनुभव आपण त्या अनुभवाच्या नोंदी जर त्या माध्यमातून घेतलेल्या असेल तर त्या पुढच्या पिढीला ते उपयुक्त होतं आणि दिशादर्शक होतं. तर त्या अनुषंगाने मी आपला जास्त वेळ घेणार नाही, तर चव्हाण सरांनी अशीच आणखी काही या न्यायालयीन प्रक्रियेविषयी आणि समाज व्यवस्थेविषयी त्यांनी पुस्तकं लिहावीत, आणि या प्रक्रियेमधनं जो सामान्य माणूस आहे समाजातला शेवटचा घटक, त्यालाही त्यातनं कशी दिशा देता येईल, त्यालाही कसा मार्ग त्यातनं दाखवता येईल, ही मी त्यांना एकच म्हणालो होतो, हे इंग्रजीमध्ये पुस्तक आहे पण याचं मराठी जर पुस्तक निघालं तर ते जास्त चांगलं होईल. कारण आता आमचा विदर्भ साहित्य संघ आहे, आम्ही इथे मराठीतच सगळं काही असतं म्हणून शिरपूरकर सर जे मराठीत बोलले ते आमचे विश्वस्त आहे या संस्थेचेच, आणि त्यांनी ज्या पद्धतीनं आपणाला मार्गदर्शन केलं, तर आता या पुस्तकाचं मराठी आणि हिंदी दोन्ही भाषांमध्ये पुस्तक पब्लिश होणार आहे, आणि तेही एक फार थोड्या दिवसात ते करणार आहेत असं माझं त्यांच्याशी बोलणं झालं. तर वाटल्यास त्याचाही एक वेगळा प्रकाशन समारंभ आपल्याला या ठिकाणी घेता येईल असं मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगतो, आणि आपणा सर्वांचंही आम्हाला असंच मार्गदर्शन मिळेल, आम्हाला आपण सर्व एक दिशादर्शक असा अशी आपणाकडनं विदर्भ साहित्य संघाचा अध्यक्ष या नात्याने अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल सर्वप्रथम आपलं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, आणि असंच आपलं सहकार्य यापुढेही लाभेल ही अपेक्षा करतो. आणि
चव्हाण सरांना त्यांच्या पुढील लिखाणासाठी आणि वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद. धन्यवाद दाते सर. कार्यक्रमाच्या शेवटी मी ॲडव्होकेट श्री ऋषिकेश चव्हाण यांना आभार प्रदर्शन करण्याची विनंती करते. To be the son of the author of this book, because having practiced in the Bombay High Court for some time, I had to listen to the experiences my senior lawyer colleagues at the bar shared with me, of them having appeared before the author of this book. At all times, they expressed how happy and inspired they were while appearing before my father, irrespective of the fate of the case that they were arguing. And all their experiences made me feel how unfortunate I am, for I could never have the pleasure of appearing before him because he is my father. Instead, his exemplary stature in the fraternity was impressed upon me, which unknowingly became a yardstick for my standing in the fraternity. To make things more difficult, his daughter, also intellectual lady, a doctorate in environmental law, Professor Dr. Parimal Garud, her students are also my colleagues at the bar. Yet with this plight of mind, today, as I stand here after having read all his books and publications, including this book, I indeed feel fortunate that this author is the one who prefaced me in this rather complicated yet beautiful world by letting me have a broad and comprehensive vision of life. So first and foremost, I thank the author for sharing his experiences and his vision through his publication. Having said this, I am grateful to our guest, Hon'ble Justice V. Sirpurkar, for gracing this occasion and unveiling this book with hands that have authored many precedents for our country. Thank you very much, sir. Today, we have Shri Pradeep Datey, the President of Vidarbha Sahitya Sangh with us. It is indeed a matter of honor for us to have a respectable person from the field of literature. Thank you, sir. Though Honorable Justice Nana Sahib Chapargaonkar could not be present personally, he took pains to send his best wishes through a video. I thank him from bottom of my heart for his august participation. He is an inspiration for both legal and literary fraternity. We thank the Honorable Judges of Bombay High Court for their precious time today. I thank Honorable Justice V.P. Dharmadhikari, former Chief Justice of Bombay High Court. We thank respected Professor Dr. Vijendra Kumar, Vice Chancellor, MNLU Nagpur, for his presence. I also thank Honorable Justice V.A. Naik for being part of this event. I thank Mrs. Sirpurkar, Senior Counsel, Senior Advocate, High Court, for her presence. I thank Shri Atul Pandey, President of High Court Bar Association, and Shri Roshan Bagade, President of District Bar Association. At the same time, I thank all the learned judicial officers, bar councillors, lawyers, professors, students, and all the dignitaries present, as well as guests who have joined us through YouTube channel Law Charcha. I would fail in my duty if I don't mention the पर्दे के पीछे के कलाकार प्रीति झा, प्रियंका वैरागकर, ओम शांति, श्री लाखे, जय श्री राजपूत, गौरी, पंकज,
शुभम, निकेतन, नारायण काका, विपुल, अमोद, संतोष तिवारी, अरुंधती पाटिल, निशांत बर्डे, नवीन, अब्दुस and Pragna Chitre. Last but not the least, for their unfathomable help and support, priceless efforts, I thank Shri Mandar Chitre, Shri Rahul Pandit, Shri Aditya Vaidya, Shri Sagar Chitre. हम है राही प्यार के, फिर मिलेंगे चलते चलते. On this note, with permission of the chair, I declare this event as successfully completed and request our guests to join us for a cup of tea. The book is available for sale on Amazon, as well as it is available on the counter also. Thank you very much.